नमस्कार मंडळी, या भागात आपण बासुंदी कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी इथे मी दूध तापायला ठेवलेलं आहे। दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे। बासुंदीला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे। आपण बासुंदीला चांगले आटवून घेतले आहे। आता यात आपण साखर घालून शिजवून घेणार आहोत। चांगलं मिक्स करून घ्यायचं। इथे बासुंदी अर्धी होईपर्यंत आटवून घेतलेली आहे। आपण यात गार्निशिंगसाठी पिस्ते आणि चारोळी घालणार आहोत। जर तुम्हाला ही बासुंदीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील। धन्यवाद।